पाणी काढलं तर ते आवाज देणार असं मला वाटायलंय. ಅದು ನೀರು ಬೇಕಾಗುತ್ತೆ. त्याचं स्टिअरिंग अडकून बसले वाटतं. ड्रायव्हर चांगलं नाही ते. स्टिअरिंग अडकले कुठेतरी. इथंच गिरक्या खायला की 8-10 दिवसाची टोपी झाली 4-5 ತಳಗೆ ಎರಡು ಪೈಪ್ ಇದಾವೆ ಅಂದ್ರೆ ನೀರು ಇರ್ತೈತಿ ಒಂದ್ರ ಹೊರ ಬಿಡತ್ತಲ್ಲ ಒಂದ ಕಡೆ ಪ್ರೆಷರ್ ಊತಲ್ಲ ಅದಕ್ಕೆ ಸೀದಾ ಹಂಗಿಲ್ಲ ರೌಂಡ್ ಹಾಕೋದು ಯಾಕಂದ್ರೆ ಅದು ಅಲ್ಲಿ ರೌಂಡ್ ಹಾಕೋ ಸಂಬಂಧ ಮಾಡ್ಯಾರ ಅದನ್ನ नाही राऊंडच फिरतंय ते राऊंडच फिरणार. राऊंडच फिरणार ते हो राऊंडच. हे तर असं जाऊन थोपते ते ठीक आहे. इतका ठेवा कळा मानेरले मी व्हिडिओ करू सगळ्यांचं झालं असलं तर की तुम्ही करा तुम्ही करा सांगतो मी माझं घेतो. बरं.